ऐकल्यानंतर ना माझ्या डोक्यात एक तीव्र सणक गेली. गेले गेले. हा डॉक्टर गेले, समोर बघ. हा हा अरे डाळ घेऊन गेले ते. मग आम्ही ठरवून टाकलं, जोपर्यंत आमच्या कपिलचा खोकला बरा होत नाही तोपर्यंत आम्ही अन्नाचा घास बी घेणार नाही. इकडे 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 इकडे. तू का पळालास? तुला कोणी खो दिला? त्याने खो दिला. तू दिला खोयला? नाही, मी नाही खो दिला. महागात तू कसा पळालास? तर हा खोकत होता. कोण खोकत होता? हो. हे त्याच्या पालकांना बोलवा. कुठे त्याचे पालक? ते. हा नमस्कार. हा किती खोकतो? अहो असा खोकला तर कंटिन्यू गेला होता आम्हाला इकडे. आता प्रॉब्लेम असा आहे की हा खोकतो आणि अल्ला वाटायला खो दिलाय म्हणून कसं होईल? हा परत कधीच खो खेळू शकत नाही, समजलं? चला रे बाळांनो. खो खो खेळायचं नाही म्हणते, असं कसं चालेल? अहो, मला ना माझ्या कपिलला सचिन तेंडुलकर बनवायचं होतं. सचिन, अहो खो खो म्हणताय तुम्ही ना, खो खो खेळायचं ना. खो खो मधलं तुम्हाला कोण आठवतंय का? म्हणून सचिन तेंडुलकर बनवायचं होतं. हो, परीक्षेत खोकत बसायचा म्हणून त्याला बाहेर काढलं. म्हणाले घरात बसून कॉपी कर पण इथे येऊ नकोस. अहो, काही केलं तर कपिलचा खोकला काही जाय ना हो. त्याचं आपलं नुसतं सुरू होतं व्याख्या विख्या उख्खू. विख्या विख्या उख्खू. विख्या विख्या उख्खू. विख्या विख्या उख्खू. विख्या विख्या उख्खू. नमस्कार, मी खूप पिचले गुरुजी. नाव आहे माझं. हो,